सर्वांना नमस्ते. नमस्ते. काय म्हणते नमस्ते. नमस्ते. चला आता आपण कुठे चाललोय? शेजारच्या साखरपुड्याला. येस, साखरपुड्यासाठी मी रेडी. डोंगरावर. येस, डोंगराच्या आत्तेकडे. आज मला बघू नका, आज आमच्या त्रिदेवींना बघा. बाप रे. चला रिक्षाला बोलायचं का वरती सोडायला? नको ना? नाही सोडणार. चला चालत. नाही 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 जाणार आम्ही. इथे वरती सोड ना जरा. बाप रे बोलली. ये तुम्ही मग कशाला उभे राहता? मी येतो. चालत जाऊ. नाही नाही मी येतो. तुम्ही जाऊ. नाही नको चढा नाही आम्ही ती. चल. वा वा बघा, मम्मी लगेच पटवलं कोणाला तरी की वरती जा, कारण वरती चढ आहे, भरपूर चढ आहे ती वरती ना. माझी कार बघा मी तिथे ठेवलेली आहे. चला लेडीज लोकांनी डोका लावला चांगलं. मी पण बसलो असतो पण नको, ते चढ आहे ना. उगाच कोणाचा गैरफायदा घ्यायचा नाही जास्त. त्याला 50 रुपये देतो आता मी वरती गेल्यावर. बघा केवढं चढ आहे बघा. हे जाऊन परत इकडून 25-40 पायऱ्या असतील वरती जायला. चला पायऱ्या बघा वरती, बघा केवढेत. एक माणसं चला लवकर आलात. रवी शिवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः. लाभस्तेषां जयस्तेषां कृतेषां राजयेषां देवदेषां दर्शनादरः निर्वासदत्ता मया कन्या पुत्रार्धो फलेन फलितं सर्वं दैलोकसचराचरं तस्मात् फलप्रदाने श्रद्धा शृणुतः लोकेन विभो निश्चितो सुखी भव. सगळे इकडे बघायचं ना. एक सेकंड होल्ड करा. इथे इथे पूजारती कालो भव. या दोघांनी पेढा घ्यायचे त्यांना जवळ बरोबर पेढा. हाय समोसे आणा तुम्ही येतो. हाय. तुळशीकडे ना. वाटा वाटा रागाव नको. ऐकलं काय? रागाव नका म्हणायला. डिश घे ना. हे कोण नेत आहे?
ही आत्या आहे ना? नाही कोणतरी दुसरं आहे आता. अरे, कोणतरी आत्या नाही आहे. हा कमी आता एकदम यंग दिसायला लागले. काय काय आलं? आता एक एक करून सर्व नातेवाईक दिसतील. चला समोसा समोसा पाहिजे या या आपल्याला समोसा घ्या. समोसा इकडे अजिबात नाही वाटत मला. नाही आलाच नाही कुठे आतमध्ये. मग इकडे मग नाही अरे झाला अरे खाली क्वांटिटी लागतं की एक मिनट दादा. एक मिनट. चालेल एक एक पास कर त्यांना. एक एक पास कर. मी पकडलं एक एक दे त्यांना. एक नवरा नवरीला पण द्या बिचारे राष्ट्र राहतील. समोसा देने का पहिले कोणा पाहिजे? आय वांट समोसा. ओंकार हां समोसा. समोसा. तुला दूरला लास्ट एक मिनट. लवकर उचला. इसमें ये नहीं है. पाहिजे मम्मी पाहिजे. हे सांगितलं. ज्यूस द्या थोडं. हे बघा हे आमच्या नवऱ्याचे आई आणि हे नवऱ्याचे बाबा. खावा केक खावा. संपला. आपल्या माणसानं बरोबर पकडणार केक का झाला. हो तुम्ही नाही खातात? मी नाही खात. मी नंतर खात. नंतर चला आमचं शूटिंगचं काम झालेलं आहे. काजलला नवीन फ्रेंड भेटलेले आहेत. हो नवीन मैत्री भेटलेली आहे. अजून एक आहे. इकडे या सुवर्ण मिळणार. अरे वा. ते लाजून जाते. ते आता समोर नाही ना ते लाजणार. लाजतात.
ते लाजतात आणि हे गाजतात. ही आमची नणंदबाई. याव जवळ याव. असे पाहिजे कोणतरी घेऊ. इकडे इकडे इकडे. चल येऊ. हा ये. लास्ट टाइम मी काजलला वाढायला सांगितलं होतं ना, ते ह्या मॅडम कोण होत्या? तुमचं नाव सांगा आम्हाला. माझा विशाखा मायेकर. अरे वा, मयेकर. आम्ही बसलोय आता, वाट बघतोय सर्वांची. वाट बघतोय सर्व कधी घरी जातात आता. घरी कधी जायचं आता. आम्हाला पण आठवत जाईल. परत हळदीचा प्रोग्राम चालू होणार. तो तुझा मुलगा पाहायला संपला त्यांचा समोसा. एकच बाजूला. काजल अजून समोसा हवा का विचार? येणार नाही गेली आत गेली. गेल्या गेल्या आत्या पळून गेल्या आमच्या. मी बघणार तुम्हाला. बसा बसा. आजीला बघ. आजी, ओय आजी, नाचायला बाहेर या. बाहेर नको आता. नको. परत करा, परत करा. वा, आता नवरा नवरी बाजूला राहिले. काय? हा. आणि ही कोण? हे कोण? 10वी आणि 15वी. आज आमच्या आत्याचे केस बघा. वा, टाइम काढून स्ट्रेट केलेले आहेत. चला समोसा भरवा. या सर्वांनी समोसा खायला या. समोसा खायला. कॉंग्रॅच्युलेशन्स करा त्यांना. 13ला लग्न, 14ला व्हॅलेंटाईन. वा वा, चला. चला बाय बाय. आवाज आमचा आला नाही वरती, भरपूर गाण्याचा आवाज होता. आते बाय बाय. समोसा खाल्ला नाही का? उपवास तुमचा? सरबत पियालो. आणि आजी कुठे आमची? बघायला गेली आहे. चला थँक्यू. नाही थँक्यू. आता परवा हळदीला नाचायला. हळदीला नाचायला चला. चला अशा प्रकारे इथे आपलं साखरपुडा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर सर्वांनी नवीन वर आणि वधूला तुमचा आशीर्वाद द्यावा. तुम्ही आमची आजी बघा. बाय बाय. सर्वांनी वर वधूला आशीर्वाद द्यावा चांगला. नाही घरी जातो. परवा भेटू. परवा भेटू. चला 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 चला. लेट होईल आपल्याला. काळोख व्हायला झाला. चला चला. अशा प्रकारे साखरपुडा कार्यक्रम झालेला आहे. आता हे पळतात अजून. त्यांना गड आता उतरायचा आहे. हो गड उतरायचा अजून. काय चान्स मारला ना रिक्षाचा ना. मी इकडे खाली उतरणार होते इकडे. आता बघा उतरून बघा. ते बोलले ते तसं तुम्ही साखरपुड्याला जाताय ना. आता बोलू नका नाही तर तुम्हाला दम लागायचा इकडे. चला उतरा आरामात. इकडे हे पायऱ्या छोट्या आहेत. हात दे. तो पण हात दे. साडी पकडायची आरामात. हा ही पायरी पण छोटी आहे. कपड्यावर ठेवायला लागतो. चला आरामात. नाही मध्ये पाय देशी ना जाशील या लास्टच्याच पायरीमध्ये खाली. चला इकडे. ती गाडी दुसऱ्यांची आहे. आपली गाडी लय पार आहे अजून. लय पुढे अजून. लय लांब आहे. खाली आता मी आणि एक बायको आणि मी खातो. तुम्ही हा खावा. चला हे बघा किती सुंदर वाटतं इकडे. मस्त बांध घातलं इकडे पाणी अडवायला. तरी भरपूर पाणी थोडं अडलाय तिकडे. तिकडे पाणी कमी झालं असतं. या आरामात या चालत.
चला बघा आपली गाडी कुठे पार्क केली तिकडे. फोन नंबर चला आमची जोडी आणि पाठी बघा विन बायची जोडी. चला अशा प्रकारे साखरपुडा कार्यक्रम झालेला आहे. साखरपुडा झालेला आहे. आता आपल्याला कुठे जायचं आहे? आता घरी जायचं आहे, मार्केटला जायचं आहे. मार्केट में जाने का है. शॉपिंग करायला. शॉपिंगचं काम आहे. चला मग बसा चला. चलो